झाड बघ आता किती लागते ती. हा थोडीशी ताकद लावा रे. हा ना तो दूर राहू दे. कडक तू हवा ज्यामुळे धुना दूर नाही आला. गाडी इकडे सांगणार होतो त्यावर जाईल. नसेल इकडे नाही पडलं. इकडे पडलं असतं शेवटच आला आवला.
त्याच्या पाईपांचा काय राहिलं किती काढ पाईप का लांब टाक तिकडे लांब ठेव राजेश नाही का करा तो पडाल तुमच्या अंगात पडाल इकडे ह्यो फाडा नाही हो ह्यो फाडा घेऊ तो चिरला आहे बघ इथं मध्ये चिरला आणि त्या चिरला आहे त्याच्यावर येईल ना तो खाली आहे हां तिकडे नाही ना ह्यो फाडा इलून बघ ना ह्यो हां इलून बघ ना पळाला राहा का कोशाच्या साईडला खेच हां येतो ना खेच खेच त्याला खेच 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 पळ साईड पळ आला पाटा कोणत्या पाड्यावर राहिला तू त्या पाड्यावर तो चक्कल पाडायला ते थोडं तुझ्या असं कढीपत्ता वाटलं कढीपत्ता असं खाल्ला नाही आता पाणी दिला आणि तशीच बसतील ते काही गुराला बसते